कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275 88 72 90. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. सिंहगडावर आज प्रचंड गर्दी आहे. घाटात 4 किलोमीटर पार्किंगची रांग लागली आहे. गडाच्या मागील बाजूस कल्याण दरवाजाजवळ मधमाशांना पर्यटकांनी डिवचले, त्यामुळे मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात 7 ते 8 पर्यटक जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना गडावरून खाली आणण्याचं काम सुरू आहे. घाटात वाहतूक कोंडी असल्यामुळे त्यांना खाली आणताना गावकऱ्यांची धावपळ होते. उन्हाळ्यातील सुट्टीचा शेवटचा दिवस आणि ढगाळ वातावरणामुळे सकाळी 7 वाजल्यापासून पर्यटकांनी घाट रस्त्यावरून गडावर गर्दी केली आहे. मधमाशांना परतवण्यासाठी स्थानिकांनी धूर करून मोहोळ घालवण्याचा प्रयत्न केला आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.